हॅलो फ्रेंड्स, मी नेहा माझ्या किचन मध्ये तुमचं स्वागत करते। आज मी तुम्हाला दाळ कैरीची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवतात हे दाखवणार आहे। तर चला तर मग पहिले आपण त्याच्या साहित्याकडे वळूया। दाळ कैरी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी अशा प्रकारची कैरी अर्धी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित पहिले त्याचे साल काढून आणि छान त्याला धुतल्यानंतर किसून घेतलेली आहे। अशी इथे अर्धा वाटी कैरी घेतलेली आहे मी किसलेली। तर अर्ध्या वाट्या कैरीला आपल्याला इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे। ही हरभऱ्याची डाळ मी 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे आणि ते अशा प्रकारे एक वाटी झालेली आहे। थोडासा लसूण आणि आलं घ्यायचं आहे। हिरव्या मिरच्या इथे आपल्याला 2 ते 3 आपल्या चवीनुसार घ्यायच्या आहेत अशा प्रकारे चिरून। जिरं घ्यायचं आहे। 3 चमचे साखर घ्यायची आहे। चवीपुरता मीठ घ्यायचं आहे। थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी इथे आपल्याला कढीपत्ता, हिंग, मोहरी आणि जिरं घ्यायचं आहे। तर आता आपण दाळ कैरीच्या कृतीकडे वळूया। कृती बनवण्यासाठी आज सानिका पण आपल्याला हेल्प करणार आहे। तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जी आपण ही कैरी घेतलेली आहे ही आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत। त्याच्यानंतर ही डाळ पण आपण याच्यात टाकून घेणार आहोत। डाळ आणि कैरी ही सोबतच आपल्याला वाटायची आहे म्हणजे ती छान मिक्स पण होऊन जाते आणि दोघं साहित्य एकदम व्यवस्थित एकजीव होऊन जातात। आता तुम्ही बघताय की डाळ आणि कैरी एकत्र टाकून घेतलेली आहे। तर आपण याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा मिरची टाकणार आहोत। मिरची टाकल्यानंतर काय देणार आहेस तू सानिका? आलं आणि लसूण। आलं आणि लसूण पण आपण याच्यात टाकून घेणार आहोत। आलं लसूण टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये जे जिरं घेतलेलं होतं ते आपण थोडस टाकून घेणार आहोत म्हणजे साधारण एक अर्धा एक चमचा आपण याच्यात जिरं टाकून घेणार आहोत। जिरं टाकल्यानंतर साखर आपण सगळी टाकून घेणार आहोत याच्यामध्ये आणि मीठ। मीठ हे प्रत्येक जण आपल्या आपल्या चवीनुसार टाकू शकतो। आता तुम्ही बघताय की सर्व साहित्य छान असं याच्यात मी टाकलेलं आहे। तर हे आपण बिना पाणी टाकता एकदम व्यवस्थित बारीक असं वाटून घेणार आहोत। थोडस वाटून झाल्यानंतर आपल्याला झाकण उघडून तो एकदा व्यवस्थित ते परत छान असं एकत्र करून घ्यायचं आहे। तुम्ही बघताय की थोडस असं वाटलेलं गेलं आहे। तर आपण व्यवस्थित परत ते एकत्र करून छान परत वाटून घेणार आहोत। आता एकदम छान अशी डाळ ही एकदम व्यवस्थित बारीक झालेली आहे आणि कहरी पण एकदम व्यवस्थित झालेली आहे आणि सर्व त्याच्यातलं साहित्य त्याच्यात मिक्स झालेलं आहे। ही छान आपली जी डाळ कहरी आहे आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता तुम्ही बघताय की छान व्यवस्थित एकदम बारीक अशी आपली डाळ आणि कैरी वाटली गेलेली आहे। तर आता आपण याला बाउल मध्ये काढून घेणार आहोत। मम्मा मला करायचं। बर कर, मी धरते तू कर। ओके, आता ही डाळ आणि कैरी एकदम छान व्यवस्थित वाटली गेलेली आहे आणि त्याच्यात सर्व साहित्य पण एकदम व्यवस्थित वाटले गेलेले आहे। तर आता आपण याच्यासाठी तडका करून घेऊया। तडका बनवण्यासाठी इथे आपल्याला 2 चमचे तेल एका तडक्याच्या पात्रात टाकून घ्यायचं आहे। तेल छान आपलं गरम झालेलं आहे। आता जे आपण तडक्याचे साहित्य घेतले होते ते सर्व एकत्र आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि साहित्य टाकल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे। आणि तुम्ही बघताय की आपला हा तडका व्यवस्थित छान रेडी झालेला आहे। आता हे आपण त्या कैरीच्या डाळीवरती टाकून घेऊ। आता हा जो तडका आहे हा एकदम गरम गरम आहे तर गरम गरमच आपण ह्या डाळ कैरीवरती टाकून घेणार आहोत। याला आपल्याला वेगळंच शिजवायची गरज नाही पडत कारण की आपण डाळ पण भिजवलेली आहे आणि कैरी तर आपण कच्चीच खातो। ह्या तडक्याने त्याला एक फक्त थोडं छान टेस्ट येते आणि आपण त्याच्यावरती सगळे सीझनिंग अशा प्रकारे टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित त्याची टेस्ट बॅलन्स होऊन जाते। हा तडका आपण याच्यात टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित आता मिक्स करायचं। तुला मिक्स करायचंय? बरं ठीक आहे, कर, घे, मी धरते तू मिक्स कर। व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे। छान तो तडका त्याच्यात एकत्र करून घ्यायचा आहे।
वाव गुड गर्ल, किती किती मस्त मिक्स केलं. वाव छान हे मिक्स झालेले आहे आणि आता ही डाळ कहरी आपली एकदम मस्त आणि एकदम टेस्टी रेडी झालेली आहे. जी आपण वरतून फोडणी त्याच्यात टाकलेली आहे त्याच्यामुळे एकदम छान त्याची टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही डाळ कहरीची रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला जरूर कळवा की तुम्हाला कशी वाटली. एकदम टेस्टी बनते आणि बनते तर एकदम झटपट तुम्ही बघितलंच. आणि सानिकाने त्याच्यात मिक्स केल्याने त्याला अजून छान चव आली. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट्स मध्ये जरूर कळवा आणि लाईकचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि हो आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.